हरिओम, माझं नाव गिरीश रामचंद्र चितप, वरेगाव उपासना केंद्र. मी बापूंकडे 1998 पासून उपासनेला यायला लागलो. माझा बापूंकडे आलेला अनुभव असा आहे की मी 2011 साली सहल आयोजित करायचो, तर अशी 3 वर्ष माझी व्यवस्थित गेली. पण बापू कृपेने नंतर मला 4थ्या वर्षी 2011 साली मोठा एक असा अनुभव आलेला आहे. आंगणेवाडीची यात्रा होती, ते आम्ही आंगणेवाडी यात्रेला जात असताना माझ्या गाडीला 24 फेब्रुवारी 2011 रोजी गाडीला अपघात झाला. आणि आम्ही त्याच्यामध्ये आपले वरेगाव उपासना केला 4 बापूभक्त आणि काही माझ्या विभागातले लोक होते, असा आम्ही म्हणजे सहल चालली होती आमची. गाडीमध्ये जात असताना आमचं सतत नामस्मरण चालू होतं. जसं आपण सेवेला आतो, बापूंनी आपल्या सांगितलं की नामस्मरण सतत चालू ठेवायचं, त्याप्रमाणे आमचं नामस्मरण सतत चालू होतं. तिचे 3 वाजले होते, 3च्या नंतर साहजिकच आपला सगळ्यांचा डोळा लागतो. आणि असंच आमचं झालं, 3च्या नंतर आमच्या सगळ्या शब्दावर 4-5 शब्दावर आम्ही होतो गाडीमध्ये, आमचा डोळा लागला. आणि त्यानंतर आम्हाला कधी झोप लागली ते कळत नाही. त्यानंतर आमचं संगमेश्वर येते मोठं ॲक्सिडेंट झालं. आमची गाडी पूर्ण अर्ध्या पुलावरनं खाली कोसळली, गाडीचं पूर्ण चक्काचूर झालेला होता, गाडीमधली माणसं खाली उतरवली होती. फक्त मी एकटा असा गाडीमध्ये राहिलो होतो की मला काहीच जाणवलं नव्हतं की काय झालं आणि काय नाही. मी पूर्ण खाली गाडीखाली सीटच्यामध्ये दबलेलो होतो. मी स्वतः उठून बाहेर आलो, बघतो तर काय, तर पूर्ण गाडीचा ॲक्सिडेंट झालेला, गाडीतली लोकं सगळे बाहेर काढून आणून ठेवली होती. माझी मुलगी होती, माझी पत्नी होती, असे आम्ही सगळे 4 श्रद्धावान असे आम्ही गाडीच्या बाहेर होतो. मी सगळं येऊन त्याच्यानंतर धावपळ केली, सगळ्यांना उदी लावली, बापूंची उदी लावली. आणि नंतर मी माझी धावपळ चालू केली. त्यानंतर मी एवढंच बापूंचं सांगेन, बापूंच्या कृपा आशीर्वादाने मी त्या ॲक्सिडेंटमधून पूर्णपणे वाचलो किंवा माझा पुनर्जन्म झालेला आहे. हरिओम, श्रीराम अंबदनी.